Today we are going to see third chapter in my second circle. In last year we have seen what is meant by congruent circles, concentric circles and intersecting circles. Congruent circles, the circles having same radii are called congruent circles. Concentric circles, the circles having same center are called concentric circles. And the circles having two common points are called intersecting circles. म्हणजे काय बघा, अशी वर्तुळे की ज्यांच्या त्रिज्या समान आहेत त्यांना आपण एकरूप वर्तुळ म्हणतोय. कॉन्सेंट्रिक सर्कल्स म्हणजे समकेंद्री वर्तुळे, ज्या वर्तुळांचा केंद्रबिंदू एकच असतो अशा वर्तुळांना आपण समकेंद्री वर्तुळे किंवा एककेंद्री वर्तुळे असं म्हणतोय. आणि इंटरसेक्टिंग सर्कल्स म्हणजे छेदणारी वर्तुळे, जी वर्तुळे किंवा ज्या वर्तुळांच्या मध्ये दोन सामायिक बिंदू असतात त्यांना आपण छेदणारी वर्तुळे असं म्हणतोय. हा भाग गेल्या वर्षी झालेला. त्यानंतर पुढचा भाग आहे सर्कल्स पासिंग थ्रू द पॉइंट्स. सर्कल्स पासिंग थ्रू द पॉइंट्स, बिंदूंमधून जाणारी वर्तुळे. इफ देअर इज अ सिंगल पॉइंट, इफ देअर आर टू डिफरंट पॉइंट्स अँड इफ देअर आर थ्री कोलिनियर पॉइंट्स, देन हाऊ मेनी सर्कल्स कॅन पास थ्रू दीज पॉइंट्स. सी हियर, if there is a point, suppose O is a point, then how many circles can pass through this point? दिलेल्या एका बिंदूमधून किती वर्तुळ जाऊ शकतात असा प्रश्न आहे. त्याचं उत्तर असं आहे, there are infinite many circles can pass through a given point. दिलेल्या बिंदूमधून असंख्य वर्तुळ जाऊ शकतात. आता हे असंख्य वर्तुळ कसे असतात? हा बिंदू सोडून दुसरा कुठलाही एक बिंदू घ्या, तो बिंदू सेंटर माना, ह्या दोन बिंदूमधील अंतराइतकी त्रिज्या घ्या आणि वर्तुळ काढा. गॅट सर्कल कॅन पास थ्रू अ गिवन पॉइंट. ए हा जो पॉइंट घेतला त्याच्याऐवजी आपण दुसरा एखादा पॉइंट घेऊ शकतो. बी, टेक बी एज ए सेंटर अँड ओ बी एज अ रेडियस, देन वी कॅन ड्रॉ अ सर्कल पासिंग थ्रू पॉइंट ओ. म्हणजे दिलेल्या बिंदूमधून जाणारी असंख्य वर्तुळ काढता येतात. इफ देअर आर टू डिफरंट पॉइंट्स, then how many circles can pass through these points? दोन भिन्न बिंदूमधून जाणारी किती वर्तुळ असतात असू शकते असा प्रश्न आहे. त्याचं उत्तर असं आहे, there are infinite many circles passing given two different points. या दोन भिन्न बिंदूमधून जाणारी सुद्धा असंख्य वर्तुळ असू शकतात. ती कशी काढू शकतो आपण? Draw the given points. थांबा थांबा माने सर, जरा थांबा. इफ देअर आर टू डिफरंट पॉइंट्स, देन हाऊ मेनी सर्कल्स कॅन पास थ्रू दीज पॉइंट्स. दोन भिन्न बिंदूमधून जाणारी किती वर्तुळ असू शकते? तर त्याचं उत्तर असं आहे, देअर आर इन्फायनाइट मेनी सर्कल्स पासिंग थ्रू दीज टू डिफरंट पॉइंट्स. या दोन भिन्न बिंदूमधून जाणारी असंख्य वर्तुळ असू शकतात. ती कशी काढू शकतो आपण? पहा, ऍट फर्स्ट
draw the given, draw a segment joining these two points. Then draw a perpendicular bisector of this segment. हा जो रेषाखंड आहे या रेषाखंडाचा लंब दुभाजक काढा. लंब दुभाजक काढण्याची आपल्याला रचना माहित आहे. पहिल्यांदा लंब दुभाजक काढा. This is perpendicular bisector of this segment AB. Then take any point on this perpendicular bisector. Suppose this is point P. Take P as a center and PA or PB as a radius and draw a circle. That circle will pass through the points A and B. Same way, take another point B Q on this perpendicular bisector. Take Q as a center and QA or QB as a radius. You can draw a circle passing through points A and B. अशा पद्धतीने पी बिंदू घेऊन आपण सर्कल काढू शकतो, क्यू बिंदू घेऊन आपण सर्कल काढू शकतो. पी क्यू सारखे आपण या परपेंडिक्युलर बायसेक्टरवरील असंख्य बिंदू सेंटर घेऊ शकतो आणि ए आणि बी या दोन भिन्न बिंदूतून जाणारी वर्तुळे काढू शकतो. दोन भिन्न बिंदूतून जाणारी असंख्य वर्तुळे काढता येतात असं याचं उत्तर आहे. If there are three points, then how many circles will pass through three points? If given points are collinear, जेव्हा दिलेले बिंदू नैक रेषीय असतील, एका रेषेत नसतील, then there is only one circle passing through these three points. या तीन भिन्न बिंदूतून, या तीन नैक रेषीय बिंदूतून जाणार एक आणि एकच वर्तुळ असू शकत. ते आपण कसं पाहू शकतो? जॉईन पॉइंट्स ए सी, ए बी अँड बी सी. दे ड्रॉ अ परपेंडिक्युलर बायसेक्टर ऑफ सेगमेंट बी सी. देन ड्रॉ अ परपेंडिक्युलर बायसेक्टर ऑफ सेगमेंट ए बी. These two perpendicular bisectors intersect each other in point O. Then take O as a center and OA or OB or OC as a radius and draw a circle. That circle will pass through the points A, B and C. पहा, तीन नैक रेषीय बिंदूतून जाणारी किती वर्तुळे काढता येतात असा प्रश्न आहे. तीन नैक रेषीय बिंदूतून जाणार एक आणि एकच वर्तुळ काढता येतं असं त्याचं उत्तर आहे. दुसरा विषय असा आहे, तीन नैक रेषीय, तीन एक रेषीय बिंदूतून जाणारी किती वर्तुळ आपण काढू शकतो? इफ there are three linear points, then we cannot draw
a circle passing through these points. आता हे तीन नवीन रेषीय बिंदूंमधून जाणारे जे एक वर्तुळ आपण काढता येते असं म्हणतो, काय करण्याची पद्धत आहे? या तीन भिन्न बिंदूंना जोडणारे रेषाखंड काढा. तुम्हाला एक तीन रेषाखंड मिळतील, ए बी, बी सी आणि ए सी. या तीन रेषाखंडापैकी कुठल्याही दोन रेषाखंडांचे तुम्ही लंब दुभाजक काढा, परपेंडिक्युलर बायसेक्टर काढा. आपण इथं काढलेले आहे हे परपेंडिक्युलर बायसेक्टर कुठल्या तरी एका बिंदूमध्ये छेदतील. तो बिंदू केंद्र घ्या, तो बिंदू आणि दिलेल्या तीन भिन्न बिंदूपैकी कुठलाही एक बिंदू यांच्यामधील अंतराची त्रिज्या घ्या आणि वर्तुळ काढा. तुम्हाला ते या तीन भिन्न बिंदूमधून जाणारं वर्तुळ मिळेल. याच्यानंतर पुढचा भाग आहे सेकंड एंड टेंजेंट. सेकंड मीन्स स्पर्शिका, सेकंड म्हणजे छेदिका आणि टेंजंट म्हणजे स्पर्शिका. पा see if in a plane there is a circle and a line, then there are three possibilities. जेव्हा एखाद्या पृष्ठभागामध्ये एक वर्तुळ आणि एक रेषा असते तेव्हा त्यांच्यामध्ये तीन प्रकारच्या शक्यता असू शकतात. फर्स्ट पॉसिबिलिटी इज दॅट लाईन डू नॉट इंटरसेक्ट द सर्कल. सेकंड इज दॅट लाइन इंटरसेक्ट द गिवन सर्कल इन अ सिंगल पॉइंट एंड थर्ड पॉसिबिलिटी इज दैट लाइन इंटरसेक्ट द गिवन सर्कल इन टू डिफरेंट पॉइंट्स. दैट इज देयर इज नो अ कॉमन पॉइंट बिटवीन दैट लाइन एंड सर्कल. देयर इज ओनली वन पॉइंट common between that line and circle, and there are two different points are common between that line and circle. Then here in this figure, line F is a tangent, and in this figure line N is secant. इथं लाईन एम जी आहे तिला आपण टेंजंट म्हणणार आहोत आणि लाईन एन जी आहे
तिला आपण सेकंड म्हणणार आहोत आणि मग टेंजेंट आणि सेकंडची आपण व्याख्या कशी करू शकतो द लाइन इफ देयर इज ओनली वन कॉमन पॉइंट बिटवीन लाइन एंड सर्कल देन दैट लाइन इज कॉल्ड अ टेंजेंट एंड इफ देयर आर टू डिफरेंट पॉइंट्स कॉमन बिटवीन द गिवन लाइन एंड सर्कल देन दैट लाइन इज कॉल्ड सेकंड टू दैट सर्कल टेंजेंट आणि सेकंड म्हणजे काय पाहिल्यानंतर पुढचा जो भाग आहे तो म्हणजे टेंजेंट थिअरम काय आहे टेंजेंट थिअरम थिअरम असा आहे अ टेंजेंट एट एनी पॉइंट ऑफ अ सर्कल इज परपेंडिक्युलर टू द रेडियस एट द पॉइंट ऑफ कॉन्टॅक्ट टेंजेंट थिअरम म्हणजे स्पर्शिकेचं प्रमेय काय अ टेंजेंट एट एनी पॉइंट ऑफ अ सर्कल इज परपेंडिक्युलर टू द रेडियस एट द पॉइंट ऑफ कॉन्टॅक्ट याचा अर्थ काय देणार की पुढे आकृती काढतोय टेंजेंट एट एनी पॉइंट ऑफ ए सर्कल वर्तुळाच्या कुठल्याही बिंदूतून काढलेली स्पर्शिका इज परपेंडिक्युलर लंब असते कुणाला टू द रेडियस त्रिज्येला लंब असते एट द पॉइंट ऑफ कॉन्टॅक्ट जो स्पर्श बिंदू आहे या स्पर्श बिंदूतून काढलेल्या त्रिज्येला लंब असते याचा अर्थ घेणार घ्या वर्तुळा वरील स्पर्श बिंदूतून काढलेली स्पर्शिका ही त्या स्पर्श बिंदूतून काढलेल्या त्रिज्येला लंब असते असा हा टेंजेंट थिअरम आहे हा जो थिअरम आहे या थिअरमची आपण आता या ठिकाणी सिद्धता बघतोय प्रूफ बघतोय गिवन काय दिलंय लाइन L is a tangent to a circle at point A. रेषा L ही A बिंदूतून काढलेली त्या वर्तुळाची काय आहे त्रिज्या आहे आणि आपल्याला काय सिद्ध करायचं आहे to prove line L perpendicular segment OA रेषा L ही रेषाखंड OA ला लंब आहे हे आपल्याला सिद्ध करायचं आहे आपल्याला माहित आहे सिद्धतेचे दोन प्रकार आहेत एक प्रत्यक्ष आणि दुसरी अप्रत्यक्ष डायरेक्ट प्रूफ अँड इनडायरेक्ट प्रूफ Now we can see the proof of this theorem by indirect method. अप्रत्यक्ष रीतीनं आपण याची सिद्धता पाहणार आहोत काय असतं अप्रत्यक्ष सिद्धता म्हणजे जे काही तुमचं सिद्ध करायचं आहे जे तुमचं साध्य आहे ते चुकीचं मानायचं असतं चुकीचं मानल्यामुळं पुढे आपण करत गेल्यानंतर आपण एका अशा स्टेजला येऊन पोहोचतो की जे आपल्याला
निष्कर्ष आपलं कंक्लुजन येत असतं. आणि हे कंक्लुजन चुकीचं कशामुळे येत असतं, जे दिलेलं आहे सॉरी जे साध्य करायचं आहे ते आपण चुकीचं मानल्यामुळं अशा एका चुकीच्या कंक्लुजन पर्यंत आपण येऊन पोहोचत असतो. आणि मग त्यावरून जे चुकीचं मानलेलं आहे ते चूक मानायचं असतं आणि मग त्यामुळं हे जे आहे ते बरोबर आहे असा इनडायरेक्ट मेथड जी आहे ही पद्धत आहे. पहा याचं प्रूफ आपण पाहूया. Line L is not perpendicular to segment OA. आपल्याला काय सिद्ध करायचं आहे, रेषा L ही सेगमेंट OA ला परपेंडिक्युलर आहे. आपण काय मानलं, रेषा L ही रेषाखंड OA ला परपेंडिक्युलर नाही असं आपण मानलेलं आहे. आता रेषा L ही रेषाखंड OA ला परपेंडिक्युलर नाही असं मानलेलं असेल किंवा परपेंडिक्युलर नसेल तर रेषा L ला O बिंदूतून जाणारी एखादा तरी रेषा अशी असेल किंवा एखादा तरी रेषाखंड असा असेल की तो रेषा L ला परपेंडिक्युलर असणार आहे. तर त्यासाठी आपण वेगळी आकृती काढू. रेषा L ही रेषाखंड OA ला इथं लंब नाही असं आपण मानलेलं आहे त्यामुळे आपण ही अशी लिहिली. लेट OB परपेंडिक्युलर लाईन L. OB हा रेषा L ला लंब आहे असं आपण मानलेलं आहे. टेक पॉइंट C on line L such that BA is equal to BC. आपल्याला या ठिकाणी रचना करावी लागणार आहे. रेषा L वरती C हा एक असा बिंदू घ्या की BA आणि BC समान होईल अशा पद्धतीने आपल्याला C बिंदू घ्यायचा आहे. आपण तो घेतलेला आहे. नाउ in triangle OBA and triangle OBC, OBA आणि OBC या दोन त्रिकोणामध्ये सेगमेंट OB क्वाड्रंट सेगमेंट OB या दोन्ही त्रिकोणाच्या OB ही जी बाजू आहे ही एकरूप आहे कारण त्या कॉमन साइड्स आहेत समान बाजू आहे. ते सेगमेंट OA सॉरी सेगमेंट AB क्वाड्रंट सेगमेंट CD AB आणि CD एकरूप आहे कारण कंस्ट्रक्शन अशा प्रकारची आपण रचना केली आहे. अँड अँगल OBA क्वाड्रंट अँगल OBC each 90 degree. OBA and OBC हे दोन जे कोण आहेत ते एकरूप आहेत प्रत्येकी 90 अंश आहे. देअरफोर ट्रायंगल OBA कॉन्ग्रुएंट ट्रायंगल OBC. हे दोन ट्रायंगल्स एकरूप होतील. टेस्ट आहे यस ए यस टेस्ट एसी यस टेस्ट हे दोन ट्रायंगल्स एकूण. देअरफोर OA इज इक्वल टू OC
corresponding sides of congruent triangles. CSCT. एकूण त्रिकोणाचा हा संदर्भ जो आहे म्हणून OA आणि OC एकूण. But OA is a radius. पहा OA ही आपली या वर्तुळाची त्रिज्या आहे. OA आणि OC जर समान असतील तर therefore OC is also radius. OA आणि OC समान असते. OA ही जर रेडियस असेल तर OC ही सुद्धा काय असली पाहिजे? रेडियस असली पाहिजे. दॅट इज त्याचा अर्थ काय होतो लक्षात घ्या. OA ही रेडियस आहे, OC ही पण रेडियस आहे. हे A आणि C हे दोन्ही बिंदू रेषा जे वरती आहेत म्हणजे स्पर्शिकेवरती आहेत. दॅट इज देयर आर टू कॉमन पॉइंट्स बिटवीन सर्कल एंड लाइन L. याचा अर्थ काय होतो लक्षात घ्या. ते वर्तुळ आणि रेषा L या दोघांच्या मध्ये दोन सामायिक बिंदू आहेत. एंड आपल्याला दिले तर काय बघा, लाइन L इज अ टेंजेंट, रेषा L ही स्पर्शिका आहे. त्याचा अर्थ ते वर्तुळ आणि ती रेषा यांच्यामध्ये एक आणि एकच बिंदू सामायिक असला पाहिजे. आणि इथं तर काय आलं आपलं, रेषा L आणि ते वर्तुळ यांच्यामध्ये दोन बिंदू सामायिक आहे. कशामुळे कशामुळे हे आलं? आपण जे मानलंय काय, लाइन L इज नॉट परपेंडिक्युलर टू सेगमेंट OA, रेषा L ही रेषाखंड OA ला लंब नाही असं मानल्यामुळं हे असं आपलं विसंगत आलेलं आहे. लाइन L इज नॉट परपेंडिक्युलर टू सेगमेंट OA. This assumption is wrong. Therefore, line L is perpendicular to segment OA. रेषा L ही रेषाखंड OA ला लंब नाही हे जे आपलं अझम्पशन आहे ते चुकीचं आहे. म्हणून बरोबर काय असलं पाहिजे, रेषा L ही रेषाखंड OA ला लंब आहे अशी याची सिद्धता आहे. थँक्यू.